पनवेल तालुक्यातील उलवे येथे एक व्यक्ती कोरोना विषाणू बाधित आढळून आल्याने या हद्दीतील कोरोना बाधित रुग्ण राहत असलेल्या उलवे येथील प्लॉट नंबर 200 सेक्टर 17 श्री दर्शन बिल्डिंग प्लॉट नंबर 107 सेक्टर 21 त्रिमूर्ती रेसिडेन्सी एविंग ही इमारत प्लॉट नंबर 64 सेक्टर 5 येथील रेडियन्स स्प्लेंडर कोऑपरेटिंग हाउसिंग सोसायटी सीविंग या उलवा नोड मधील तिन्ही इमारती कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी पुढील 28 दिवस कंटेनमेंट झोन म्हणून घोषित करण्यात आले आहेत. या परिसरात राहणाऱ्या नागरिकांना घरातून बाहेर पडण्यास व अन्य ठिकाणी स्थलांतरित होण्यास तसेच बाहेरून येणाऱ्या लोकांना या बाधित क्षेत्रात प्रवेश करण्यास जिल्हा दंडाधिकारी तथा अध्यक्ष आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण रायगड श्रीमती निधी चौधरी यांनी प्रतिबंध आदेश लागू केले आहे. या आदेशाचे उल्लंघन करणाऱ्यांवर आपत्ती व्यवस्थापन अधिनियम 2005 कलम 51 तसेच महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 चे कलम 71 139 तसेच भारतीय दंड संहिताच्या कलम 188 च्या अन्वये कारवाई करण्यात येईल असे अध्यक्ष आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण रायगड तथा जिल्हाधिकारी श्रीमती निधी चौधरी यांनी कळवले आहे. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार टीव्ही न्यूज सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.